काही काही रेसिपीज असतात ना, त्या विस्मरणात गेलेल्या असतात, केल्या जात नाहीत. आणि अशाच काही रेसिपीज ज्या तुम्ही श्रावण महिन्यात करू शकाल, ज्याच्यात कांदा आणि लसूण आपण वापरणार नाही आहोत, तर अशा रेसिपी मी तुम्हाला ह्या श्रावणासाठी दाखवणार आहे. त्यातलीच एक रेसिपी आज आपण करायची आहे. आपण करतोय मुगाचं बिरडं. सुरुवात करूया. इथे मी 1 कप मूग 7 ते 8 तास पाण्यात भिजवून घेतले होते. त्यानंतर पाणी काढून त्याला मोड आणले आणि मोड आल्यानंतर त्यात पाणी घालून एक 6-7 तास ठेवलेले आहेत. आता ही तुम्ही बघू शकता, ही सालं सगळी सुटून वर आलेली आहेत आणि खाली जे सोललेले मूग आहेत ते राहिलेले आहेत. तर आता ही जी सालं आहेत ती आपण काढून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. असंच थोडं थोडं पाणी घालून जेवढी जमतील तेवढी सालं आपण काढून घ्यायची. हे जे तुम्हाला सालामध्ये जे मूग दिसत आहेत ते सुद्धा अशाच प्रकारे धुवून घ्यायचे की हे जे सोललेले मूग आहेत हे खाली बसतात आणि सगळी सालं वर येतात. इथे मुगाची सालं, भरपूर अशी सालं आपण काढून घेतलेली आहेत. थोडीशी जी सालं राहिलेली आहेत ती राहिली तरी सुद्धा चालेल. आता हे जे मूग आहेत हे एका भांड्यात आपण काढून घेऊया. आता ह्यात आपण पाणी घालणार आहोत. आता मी गॅस ऑन करते. मूग आपण उकडायला ठेवलेले आहेत. आता ह्याला उकळी आली की त्यावर जो फेस येईल तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर आता इथे पाण्याला उकळी येईपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. इथे अर्धा कप खवणलेला ओला नारळ घेतलेला आहे. अर्धा कप कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपल्या आवडीप्रमाणे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं पाणी घालायचं आणि आता हे आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचंय. वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. इथे बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि हा जो फेस आहे तो आता आपल्याला काढून टाकायचा आहे. ह्याच्याबरोबर काही सालं जी राहिली होती ती सुद्धा वर येतात. तर 2 ते 3 वेळा हा फेस सगळा आपल्याला काढून टाकायचा आहे. आता यामध्ये मी घालणार आहे अगदी 2 चिमटी हिंग, मीठ चवीप्रमाणे. इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा टीस्पून हळद. आता मूग पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. हे बघू शकता, हे आता छान मूग शिजलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पूर्ण शिजू द्यायचे म्हणजे हे असे फुटले पाहिजेत. हे बघू शकता, असं हे बिरडं शिजलं पाहिजे छान. आता जे आपण वाटण तयार केलं होतं ते घालून घेऊया. आता मिक्सरचं भांडं धुवून जेवढं पाणी निघेल तेवढंच घालायचं. इथे आता मीठ बघायचे. मीठ कमी असेल तर मीठही ॲड करू शकता. हे जे मूग आहेत हे असे थोडेसे मोडून घ्यायचे. पूर्ण शिजलेले आहेत तरीसुद्धा ते मोडले की त्याची जी चव आहे ती या बिरड्यात छान उतरते. आता आपण घालणार आहोत थोडीशी काळी मिरी पावडर. ह्या काळी मिरी पावडरनी ह्या बिरड्याला खूप सुंदर चव येते. तर मी साधारण एक अर्धा टीस्पून एवढी काळी मिरी पावडर घातलेली आहे. कन्सिस्टन्सी सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे पहा, आपलं मुगाचं बिरडं तयार आहे. अगदी 1 मिनिटभर आपण ह्याला उकळवून घेऊया. बिरडं उकळलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तुम्ही बघितलं ह्याच्यात आपण कोणतीही फोडणी दिलेली नाही आहे. तेलाचा वापर अजिबात नाही आहे. पण ह्यात तुम्ही तूप घालू शकता, ते सुद्धा ऑप्शनल आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता एक चमचाभर तूप आपल्या आवडीप्रमाणे वरून घालते. सगळं छान मिक्स करूया आणि आपलं मुगाचं हिरव्या वाटणाचं बिरडं तयार आहे. बघू शकता.
अशा प्रकारे मुगाचं हिरव्या मसाल्याचं बिरडं तयार आहे. तुम्ही बघितलं किती झटपट आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी इन्ग्रेडियंट्स वापरून आपण हे बिरडं केलेलं आहे. कांदा लसूण नाही, त्यामुळे श्रावण महिन्यात नैवेद्यासाठी नक्की करा. आणि त्याचप्रमाणे जर डाएट करत असाल तर तुमच्या आहारामध्ये ह्या बिरड्याचा समावेश नक्की करू शकता, कारण मूग हे पौष्टिक आहे, तेला तुपाचा वापर सुद्धा नाही आहे. तर ही रेसिपी नक्की करून पाहायची आहे. कशी झाली आम्हाला कळवायचं सुद्धा आहे. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटतोय पुढच्या भागात.